नमस्कार मित्रांनो, यू आर टेक मराठीच्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये मी आशिष तुमचं स्वागत करत आहे. मित्रांनो, पोको इंडियामध्ये पोको M3 लॉन्च केला आहे आणि हा जो स्मार्टफोन असतो तो खूप दिवसापासून टीजर होता इंडियामध्ये. आता पोकोने इंडियामध्ये पोको M3 सोबत आपला काय काय फीचर्स ऑफर केले आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजे ह्या स्मार्टफोनमध्ये परफॉर्मन्स कसा असणार आहे, बॅटरी कशी असणार आहे, कॅमेरा कसा असणार आहे आणि सगळ्यात मेन गोष्ट इंडियामध्ये ह्या स्मार्टफोनची प्राइसिंग काय असणार आहे, सगळं काय आजच्या व्हिडिओमध्ये मी इन डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर का तुम्ही चॅनल पहिल्यांदा आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला लाल कलरचं सबस्क्राईब बटन दिसेल, त्यावरती क्लिक करा. लगेच बेल आयकॉन होतं त्यावरती क्लिक करा, ऑल करा. मी तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आमच्या चॅनलला मिळत राहतील जसा व्हिडिओ आम्ही अपलोड करू. मित्रांनो, फायनली इंडियामध्ये पोको M3 लॉन्च झाला आहे. आता ह्या स्मार्टफोनचा जो फर्स्ट सेल असणार आहे तो 9 फेब्रुवारीला असणार आहे दुपारी 12 वाजता आणि तोही फ्लिपकार्टवर असणार आहे. आणि तुम्हाला स्मार्टफोन खरेदी करायचा असेल तर ह्याच्यासोबत आपल्याला खूप सारे प्रमाणात डिस्काउंट पाहायला मिळणार आहे. ह्या स्मार्टफोनसोबत आपल्याला ICICIच्या बँकच्या कार्डवर आपल्याला फ्लॅट 1000 रुपये ऑफ मिळणार आहे. आणि ह्या स्मार्टफोनची प्राइसिंग काय असणार आहे आपण पुढे पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. तर सुरुवातीला बोलायचं झालं ह्या स्मार्टफोनच्या डिझाईनविषयी. तर ह्या स्मार्टफोनची डिझाईन खूप मस्त असणार आहे, कारण की ह्या स्मार्टफोनसोबत आपला बॅक साईडला मेट फिनिश पाहायला मिळणार आहे, जे की पॉलिकार्बोनेट असणार आहे. आणि ह्या स्मार्टफोनची डिझाईन जी असणार ती खूप चांगली असणार आहे, कारण की ह्या स्मार्टफोनसोबत जी कॅमेरा बंप असतो त्याच्या साईडला आपला ब्लॅक स्ट्रिप पाहायला मिळते, जे की एकदम फ्युचरिस्टिक लुक देते फोनला. आणि कलर ऑप्शन जर का सांगायचं झालं तर आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत आपला 3-4 कलर ऑप्शन्स पाहायला मिळणार आहेत. आणि पोकोने येलो कलर जो आहे तो सगळ्यात हायलाइट केला ह्या स्मार्टफोनसोबत. ब्लॅक आणि ब्लू कलरचाही आणखी ऑप्शन्स पाहायला मिळतात. मित्रांनो, पोको M3च्या डिस्प्ले जर का सांगायचं झालं तर आपल्या स्मार्टफोनसोबत 6.53 इंचेसचा बिग डिस्प्ले मिळणार आहे, जो की IPS पॅनल असणार आहे आणि फुल HD प्लस रेझोल्युशन सोबत मिळणार आहे. आणि हा जो डिस्प्ले असणार आहे तो दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह दिसणार आहे आणि Xiaomiच्या इतर फोनपेक्षा खूप चांगला डिस्प्ले असणार आहे हा. मित्रांनो, बोलायचं झालं ह्या फोनच्या कॅमेराविषयी तर आपल्याला बॅक साईडला ट्रिपल कॅमेरा सेटअप मिळणार आहे. 48 मेगापिक्सेलचा आपला मेन लेन्स मिळणार आहे, 2 मेगापिक्सेलचा आपल्याला डेप्थ सेन्सर मिळणार आहे आणि 2 मेगापिक्सेलचा मायक्रो लेन्स मिळणार आहे. पण आता ह्या ठिकाणी आपला पोकोने जर डेप्थ सेन्सरच्या ऐवजी जर अल्ट्रा वाईड अँगल लेन्स दिला असता तर खूप चांगला ठरला असतं. खूप सारे लोक अल्ट्रा वाईड अँगलनं फोटो काढणं प्रिफर करतात, त्यामुळे पोकोने अल्ट्रा वाईड अँगल लेन्स जर दिला असता तर खूप चांगला ठरला असतं. पण आपल्याला हा स्मार्टफोनसोबत डेप्थ सेन्सर मिळत आहे. मित्रांनो, ह्या स्मार्टफोनच्या इमेज क्वालिटी जर का सांगायचं झालं तर आपल्या स्मार्टफोनसोबत सॅमसंगचं सेन्सर पाहायला मिळतं, जो की इमेज आपला खूप शार्प क्लिक करतो, जेणेकरून आपला फोटो क्वालिटी जे असणार आहे ते खूप चांगलं ठरणार आहे. आणि त्यासोबत पोको M3 सोबत आपल्याला 8 मेगापिक्सेलचा सेल्फी कॅमेरा मिळणार आहे, जो की डिसेंट आहे. मित्रांनो, पोको M3च्या जर परफॉर्मन्स जर का सांगायचं झालं तर आपल्या स्मार्टफोनसोबत क्वालकॉम स्नॅपड्रॅगन 662 प्रोसेसर मिळणार आहे. आणि हे जे 662 प्रोसेसर असणार आहे ते Helio G80 आणि G85 प्रोसेसरच्या दरम्यानचं प्रोसेसर आहे. आणि ह्या 10 ते 12,000 प्राइसिंगनुसार हा स्मार्टफोनचं प्रोसेसर जे आहे ते खूप चांगला आहे. मित्रांनो, हा स्मार्टफोनच्या जर UIचा सांगायचं झालं पोको M3 सोबत आपल्याला आउट ऑफ द बॉक्स MIUI 12 मिळणार आहे. आणि पोकोने या ठिकाणी कन्फर्म केलं आहे की पोको M3 सोबत आपल्याला कुठल्याही प्रकारचे ॲड पाहायला मिळणार नाही. ठीक आहे, आपल्याला खूप चांगली गोष्ट आहे की MIUI 12 सोबत आपल्याला कुठल्या प्रकारचे ॲड पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, सेन्सर जर का सांगायचं झालं त्या स्मार्टफोनसोबत आपल्याला सगळे सेन्सर पाहायला मिळणार आहेत. आपल्याला साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सर मिळत आहे, IR ब्लास्टर मिळत आहे आणि खास गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या बजेटनुसार स्टिरिओ स्पीकर्स पाहायला मिळणार आहेत, जे की साऊंड एक्सपिरियन्स जो असणार तो खूप चांगला करणार आहे. मित्रांनो, हा स्मार्टफोनचा हायेस्ट सेलिंग पॉईंट आणि हायलाइटेड फीचर काय असणार आहे तो म्हणजे या स्मार्टफोनची बॅटरी असणार आहे. कारण की आपल्या ह्या स्मार्टफोनसोबत 6000 mAhची बॅटरी मिळणार आहे. आपल्याला 10 ते 12 दरम्यान 6000 mAhची बॅटरी मिळत आहे, जी की खूप चांगली गोष्ट आहे. आणि त्यासोबत आपल्या हा स्मार्टफोनसोबत Type-C पोर्ट मिळणार आहे. त्याच्यावर स्टोरेज ऑप्शन जर का सांगायचं झालं तर आपल्याला ह्या स्मार्टफोनसोबत 2 स्टोरेज ऑप्शन मिळत आहेत. एक 6GB 64GB असणार आहे, ज्याची प्राइसिंग आपल्याला 10,999 मिळणार आहे. जे टॉप वेरियंट आहे 6GB 128GBचा त्याची प्राइसिंग आपल्याला 11,999 मिळणार आहे. आणि तुम्ही जर हा स्मार्टफोन फर्स्ट सेलमध्ये आणि सेकंड सेलमध्ये जर परचेस केलात तर तुम्हाला ह्या स्मार्टफोनसोबत ICICI बँकचं जर तुम्ही कार्ड यूज केलं तर तुम्हाला फ्लॅट 1000चा ऑफ मिळणार आहे. जेणेकरून आपला 11,000चा जो वेरियंट मिळणार आहे 6GB 64GBचा तो तुम्हाला 10,000च्या आजच्या बजेटमध्ये पाहायला मिळू शकतो. आणि त्यासोबत जे 6GB 128GBचं वेरियंट असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला 1000 कमी करून हा स्मार्टफोन आपल्याला अराउंड 10 ते 11,000 दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि तुम्ही जर स्मार्टफोन खरेदी करायचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी हा स्मार्टफोन खूप चांगला असणार आहे. आणि जर का आपण स्पेसिफिकेशन पाहिले तर आपल्या हा स्मार्टफोनसोबत बिग डिस्प्ले मिळत आहे 6.53 इंचेसचा, त्यासोबत आपल्याला 6000 mAhची बॅटरी मिळणार आहे. इतका चांगला आपला 48 मेगापिक्सेलचा कॅमेरा मिळत आहे. परफॉर्मन्स आपला डिसेंट पाहायला मिळणार आहे. आणि 10 ते 12,000च्या बजेटनुसार हे जे फीचर्स आहेत ते खूप चांगले असणार आहेत. आणि तुम्ही जर हा स्मार्टफोन खरेदी करायचा प्लॅन करणार असाल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्यावरती क्लिक करून तुम्ही नक्की पहा की हा स्मार्टफोन कसा असणार आहे, ह्याच्यामध्ये फीचर्स काय असणार आहेत आणि ऑफर्स काय काय असणार आहेत, सर्व काही तुम्ही त्या लिंकवर जाऊन पाहू शकता. आणि हा स्मार्टफोन सकच मी Realme X7वर एक व्हिडिओ केला आहे, त्याच्यामध्ये मी Realme X7 सिरीजविषयी सगळं काय इन डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला इथं आय बटनमध्ये लिंक मिळेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. मी तुम्हाला असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आमच्या चॅनलला मिळत राहतील जसा व्हिडिओ मी अपलोड करू. आजच्या स्ट्रीप बस इतकंच मित्रांनो, धन्यवाद.